हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं प्रज्ञास योग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे संडे आणि आम्ही चाललो आहे मार्केटमध्ये. जे की आता तुम्हाला माहितीच आहे आम्ही मार्केटमध्ये कुठे जातो ते. तर आम्ही जातो देवरुखमध्ये. रविवारचा आठवडा बाजार असतो. तर आता आठवड्या बाजारामध्ये फिश पण मिळतात, भाजी पण मिळते आणि त्या व्यतिरिक्त अजून काय काय आहे, काय काय मिळते ते बघणार आहोत. आता खूप दिवसानंतर आम्ही चाललो आहे, कारण ना बरेच संडे आम्ही गेलो नव्हतो मार्केटला. तर म्हटलं आज जाऊया जरा, थोडंफार काही नाही काय भाजी वगैरे पण घ्यायची. भाजी म्हणजे पालाभाजी वगैरे आपल्याकडे आहेच, पण त्या व्यतिरिक्त असं जरा वेगवेगळं काहीतरी घ्यायचं आहे. आणि ना मला असं महिन्यात ना 1-2दा तरी ना बाहेर गेलं की जरा फ्रेश वाटतं, कारण आपलं रोजचंच रुटीन असतं. कुठे जायला मला काही मिळत नाही. फक्त आपले गावातले काय सणवार असतील किंवा देवळात वगैरे एवढंच जाणं होतं. त्या व्यतिरिक्त कुठे असं आम्ही नाहीच जात. तर थोडं चेंज म्हणून ना मला असं शॉपिंग म्हणजे अशी कपड्यांची वगैरे नाही, पण ते घरातलं जरी सामान घेतलं ना तर बरं वाटते जरा, म्हणजे असं थोडं चेंज काहीतरी. त्यामुळे मार्केटला मी जातेच. हे कधी एकटे जातच नाही, त्यांच्यासोबत मी जातेच. म्हटलं तुम्ही एकटे नाही जायचं, कारण की तेवढंच मला जरा पण फिरून आल्यासारखं जरा बरं वाटतं. आणि आता हे गेलेत गायींना आणायला, म्हणजे अर्ध्या गायी आपल्या आल्या, त्यांना बांधलं पण आहे. नवीन गाय आपली बाहेर आहे, तर तिला आणायला गेलेत. तर बहुतेक आली आहे, तिचा आवाज येतो. चला आता माझी तयारी झाली. गुरांना वगैरे कसं पाणी बिणी आम्ही दाखवतो, म्हणजे कसं येईपर्यंत टेन्शन नाही. आणि कोंबड्यांना ना सकाळपासून सोडलंच नाही, आतमध्ये सगळं तांदूळ बिंदूळ घातले. कारण ह्या एकदा ह्या बाहेर गेल्या ना की मग पटकन आतमध्ये पिंजरा देणार नाही दुपारशिवाय. तर ऊन लागते म्हणून ना हा कागद मी असा टाकून ठेवते. आणि माकडं आली तरी ना आज असं खाण्यासारखं काहीच नाही आहे, त्यामुळे टेन्शन नाही. कारण वांगी तर माकडाने आधीच खाल्लेली होती, त्यामुळे आता आहेत पण फुलंच आहेत. केळीच्या घडाला पण ते सर्व गोणी लावली आहे, त्यामुळे आता आम्हाला काही टेन्शन नाही. आता आम्ही बिंदास बाहेर जाऊ शकतो. नाहीतर ना हे सगळं फळभाज्या वगैरे असतील ना झालेल्या, तर दोघांना कुठे जाता येत नाही. मग एकानेच जायचं आणि एकाने घरात राहायचं. आज आम्ही जरा लवकर निघतोय, नेहमीपेक्षा लवकर. मला पुढे जाऊन बेड उघडायचं बंद करायचं असतं, तर मी जाते पुढे. ऊन भरपूर आहे, त्यामुळे सर्व पॅक केलंय. रस्त्यावरती बसलो ना की बरं पडतं, म्हणजे इथे नाही असं खालीवर पाय वाटे. काय आलं? चला ते काय स्वस्त भेटलं असतं. ₹40 एक. बापरे. हळदी कुंकूला भेटला मोठी डबे होती. मोठे होते.
बोलतात ना रोळी आहे. कलिंगड बघ केवढे मोठे आहेत. भरपूर मोठे आहेत ना. सुरण बघ सुरण. हे गावठी सुरण आहे बघा, घरगुती आहे. 120 रुपये किलो. 120 रुपये किलो आहे ना. तर आता छोटा तुकडा होता, त्याचं वजन बघते मी. 800 ग्राम आहे ते. 800 ग्रॅम आहे. किती लागेल? 800 ग्राम. ह्या बघा, ह्या ओळखीच्या दिसतात का बघा. ह्या आमच्या मॅडम ओळखीच्या दिसतात का बघा. नाही आहेत, ह्या आहेत. टोलत आहे का हे. बांगडे कसे? 100चे 5 इडली आता 6 लावले देव. 200चे देव. एकटाच माणूस. हा घे, 100चे घे. चल कोण एकटाच खाणार ते? खाशील माझा ना. उपवास आहे. मी नाही खात. मी नाही खात. ते खातो. 100ला आम्ही 6. भाजी खातो. आम्ही भाजीवाले आहेत, ते मच्छीवाले. 50चे दिवस झाले मला. 50चे द्या. आता दिले असतील. एक द्या. पण नाही येत 13. या. छोटे आहेत बरं. निघत झाले. थांबा एक मिनिट. कशात? ती नाही वाटत चिकन बाजारातून सर्व सामान घेऊन झालंय आणि आता आम्ही चाललोय बाजारपेठेमध्ये देवरुखच्या. तर तिकडे 1-2 कामं आहेत, ती करते आणि मग घरी जाते. तर इकडे असं सगळा भाजीपाला आणलाय थोडा थोडा करून, कारण हे आलं वगैरे तर सर्व लागतं चहासाठी. इथे आहे पापडी, जी 20 रुपये वाटा होता. 50 रुपयाचे टोमॅटो आणलेत. 20 रुपये किलो होते, पण मी 50 रुपयाची घेऊन आली, 2.5 किलो. मका, कांद्याची पात, ती पण आवडते. आणि इथे डांबे आहेत. ही तळायची मिरची, लिंबू 20 रुपये, फ्लावर आणि सुरण आणलं आहे. मेन म्हणजे शिमला मिरची, बीट आणलं आहे. आणि ना हा डब्बा आणला आहे रांगोळीचे कलर ठेवायसाठी, असे वेगवेगळे. खूप दिवस झाले ना सुरण नव्हतं, तर सुरण आणलं आहे. म्हणजे कापं पण होतात, भाजी पण होते. तर हा एवढा सुरण ना 100 रुपये. म्हणजे हा जवळजवळ 800 ग्राम आहे हे पकडून. आणि हा आम्हाला दिला त्यांनी 50 रुपयाचा, अर्धा किलो. तर हा कशासाठी आणला आहे ते मी सांगते तुम्हाला थोड्या वेळात. कांदे पण आणलेत मी. कांदा बटाटा 1.5 किलोच आणला आहे, कारण माझ्याकडे आधीचा होता. तर भरपूर असं काय आणून ठेवत नाही कांदे वगैरे, त्यामुळे. आणि ना मध्ये मध्ये कांदे ओले पण असतात, त्यामुळे मग मी असं जास्त नाही आणत. तर संपूर्ण अगदीच म्हणून गेलोच आहोत, तर थोडे थोडे एक्स्ट्रा अजून भरून ठेवले. म्हणजे 1.5 किलो फक्त आणले 50-50 रुपयाचे, कारण 100 रुपये 3 किलो कांदे, 100 रुपये 3 किलो बटाटे, असं सर्व आहे. तर हा सुरण आहे ना, तो आम्ही ना बियाण्यासाठी आणला आहे. म्हणजे ना आता पावसाळ्यात सुरण आम्ही रुजत घालणार, कारण आम्हाला ना सुरण मिळत नव्हता कुठे. तर मिळालं आता मार्केटमध्ये. तर हे बोलले की आपण घेऊनच जाऊया, म्हणजे पावसामध्ये आपल्याला हे रुजत घालता येईल आणि मग 2-3 वर्षानंतर काढायचा, असं सर्व. कारण आपल्या बागेमध्ये आता हे सुरणच नव्हतं, बाकी तर सर्व आहे. आमच्या खाली घराच्या इकडे आहे, पण त्याला अजून काढायला ना बराच वेळ जाणार. म्हणजे अजून 1 वर्ष 2 वर्ष तरी नाहीच काढायचं आहे असं.
असं हे बोलले. मला नाही एवढं माहिती, कारण ते कधी रुजत घातलेलं ते पण नाही मला माहिती. तर काढलंच नाही अजूनपर्यंत. म्हटलं आता हे आम्ही आणलं आहे पावसाळ्यासाठी. मटार पण आणलेत. मटार मिळाले 100 रुपयेमध्ये, 50 रुपये किलो. तर घेऊन आली. ह्याच्या आधी ना 50 रुपये पाव किलो मटार मिळत होते. हां, 50 रुपये पाव किलो नाही, 50 रुपये अर्धा किलो असं काहीतरी भाव होतं. तर मी तेव्हा काय आणायची नाही, थोडे थोडे आणायची, कारण मटारची भाजी मला आवडते किंवा फ्राईड राईस वगैरे करायला मटार लागतोच. पण आता ना ह्यांचा बड्डे येतो आहे, तर त्यासाठी आणलं आहे हे सर्व एवढा भाजीपाला. म्हणजे कसं काय जरा वेगळं करता येईल म्हणून. नाही तर भाजी काय आपल्या परसबागेत आहेच. तर चला मी आता ना हे सगळं लावून घेते पटापट, म्हणजे सगळं व्यवस्थित ठेवून देते. हा बीटाचा जो वरती पाला आहे ना तो, परत फ्लावरचं हे असं सर्व ना मी काढून आणत नाही. ते लोक काढून देतात तोडून, पण मी नाही आणत, कारण की आपल्याकडे कोंबड्या आहेत. तर हे जे आहे ना ते असं बारीक बारीक चिरून धुवून त्यांना टाकलं ना की ते खातात. आता हे पण कोंबड्या खातील, नाही तर आपली काही गुरं वगैरे आहेतच. तर हे सर्व मक्याचं वगैरे ते खातात गुरं आवडीने, म्हणून मी ना सर्व असं काढून वगैरे त्यांच्याकडनं आणत नाही.